बुलढाणा शहरातील विनाकारण फिरणाऱ्या दुचाकीवर कारवाई. कोरोनाच्या धर्तीवर देशात लॉकडाऊन केलेले असताना, संचारबंदी सुरू असताना विनाकारण घराबाहेर पडू नका असे वारंवार सांगितले जाते. मात्र नागरिक विनाकारण बाहेर पडताना दिसत आहे, त्यामुळे आजपासून सर्व वाहने जप्त केल्या जात आहे. कडक कारवाई पोलीस करताना दिसत आहेत. आज सकाळपासून बुलढाणा शहरातील शेकडो वाहने जप्त करण्यात आली आहे. यापुढे दररोज ही कारवाई करण्यात येणार असून, ज्यांच्याकडे पास नसेल अशा सर्व वाहनांना ताब्यात घेतल्या जाणार असल्याची माहिती बुलढाणा ठाणेदार प्रदीप साळुंके यांनी दिली आहे. संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये लॉकडाऊन सुरू आहे. त्या संदर्भात संचारबंदी सुद्धा लागू करण्यात आलेली आहे. जवळपास 10 दिवसाचा कालावधी लोटलेला आहे. कोरोना बाधितांची संख्या सुद्धा या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये वाढलेली आहे. परंतु ज्या प्रमाणामध्ये जनतेने रिस्पॉन्स द्यायला पाहिजे किंवा प्रतिसाद द्यायला पाहिजे, त्याप्रमाणे प्रतिसाद जनतेचा नाही आहे. कारण मोठ्या प्रमाणावर वाहनं घेऊन लोक फिरत आहेत, त्यामुळे आज व्यापक मोहीम आम्ही हाती घेऊन, जे काय विनाकारण मोटरसायकल घेऊन फिरत आहेत तर त्यांच्यावर आम्ही आज कारवाई सुरू केलेली आहे. जवळपास 60 ते 65 वाहनं आतापर्यंत आम्ही या ठिकाणी जमा केलेले आहेत. जनतेला आमचं आव्हान आहे की आतापर्यंत म्हणजे 9 ते 10 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा आपण याचा बोध न घेता आपण मुक्तपणे संचार करत आहात. संचारबंदीचं उल्लंघन सुरू आहे आपलं. त्यामुळं आपल्याला सर्वांना आव्हान आहे, सर्वांना विनंती आहे पोलीस प्रशासनातर्फे की त्यांनी बाहेर न फिरता विनाकारण आपण घरातच बसायचं आहे. जे काय समजा अत्यावश्यक सेवा असतील, जे काय अत्यावश्यक ऑन ड्युटी असतील, त्यांना याच्यातून सूट दिलेली आहे. आपल्याला जर कुठे इकडे तिकडे जायचं असेल तर आपण रितसर नोडल ऑफिसर यांच्याकडून पास घ्यायचा आहे आणि आपण जे काय आपले कामं अडकलेले आहेत ते करायचे आहे. परंतु विनाकारण तुम्ही पास न घेता जर फिरत राहिले तर आपल्यावर ती कारवाई होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद.